हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या गावामध्ये देवळे रत्नागिरी हे माझं गाव आहे, सासर. तर आज साईबाबांचा उत्सव आहे, त्यासाठीच खाली बाजारपेठेत चालले. आणि पहिली साईबाबांची पालखी निघणार देवळातून, त्यानंतर खडकेश्वराच्या देवळात जाणार, फेरण्या होणार आणि तिथून मग मिरवणुकीला सुरुवात होणार. मिरवणुकीच्या दरम्यानच पालखी सगळ्यांची घरं घेते, म्हणजे दारात येते आणि सगळेजण मग पालखीची आरती वगैरे करतात. त्यानंतर महाप्रसाद होईल, सत्यनारायणाची पूजासुद्धा आहे आणि असे एक एक कार्यक्रम आहेत. तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि ही साडी जी मी आता नेसली आहे ना, ती माझ्या आईची आहे, खूप जुनी आहे. आम्ही शाळेत असताना ती तिने घेतली होती साऊथ पट्टीमध्ये. आणि मला ही ना साडी खूप आवडते. ती आता काय नेसत नाही, एक दोनदाच नेसते तिने. त्यानंतर तिला काय हा कलर वगैरे जास्त आवडत नाही म्हणून ती नेसत नाही. तर आता मी मुंबईला गेली होती ना, तर घेऊन आली ही साडी आणि आता साईबाबांच्या उत्सवाला नेसते. तशी शाळेत असताना हळदी कुंकूला पण एकदा नेसली होती, आता थर्ड टाईम नेसते.
झाला घरी. गुरु नाही झाला कुणी त्या शिष्य ना केला, कुणी तो धर्म ना केला, कधी हा भेद ना केला, सुखाची हाव ना त्याला, सदा आळवी अल्लाला. हा मशिदीची कोणी आला, दिसे तो राम हो त्याला, दिसे तो राम हो त्याला, दिसे तो. आता थोड्या वेळाने सत्यनारायणची पूजा होईल, तर तोपर्यंत मी घरी जाऊन येते आणि मग नंतर शूट करून जातो. तर आम्ही इथे घरी आणि थोडीफार कामं उरत नाही करत जाणार, कारण आता पूजा होईल त्यानंतर महाप्रसाद. तर स्टार्टिंगचं थोडं मिस केलं कारण मला जायला जरा उशीर. तर ठीक आहे, आता इकडची पण कामावरून जावी लागतात. नाहीतर पालखी जेव्हा साईबाबांच्या देवळातून निघते तेव्हा ती खडगेश्वरच्या देवळात जाते, जे की मग तुम्हाला स्टार्टिंगला बोलले तर सेम तसं खडगेश्वरच्या देवळात ती फेऱ्या मारते आणि मग नंतर वरच्या इथे जाते ना, वरती म्हणजे शिंदेवाडी, वाडीत नाही जात, म्हणजे वरच्या ह्याच्यापर्यंत जाते फक्त जरा, आणि नंतर पुन्हा खाली येऊन बाजारपेठेत जाते आणि रिटर्न येताना मग प्रत्येक घराच्या समोर थांबतात आणि आरती करतात घरातल्या बायका. तर असं थोडं थोडं तुम्हाला दाखवलं आहे. तर पुढे आता जाणार नाही, एवढ्यात तास 1.5 तासानंतर जाऊ, म्हणजे पूजा पण बघायला मिळेल आणि महाप्रसाद वगैरे असेल. खडगेश्वरच्या देवळात आलोय आम्ही पाया पडायला. या आहेत आंबरे काकी. आताच आम्हाला भेटल्या येताना. आम्ही सकाळी आलो ना मिरवणुकीला, नंतर मग घरी जाऊन परत काम करून परत आली आता उरत. तुला सांगतो याच्यात विषय झाला. फोटो काढेल. मग अलका ते ना, अलका तेला काढायला कसा तरी काढू.
उडून या काय? मग काय आलं? काकीला परत आहे काय वाईट आहे चांगलं जा आता जेवा, भूक लागली असेल. मी आता इथे थांबलोय हायस्कूलच्या आतमध्ये ना छान तर तिथे जरा एकदम फोटो शूट करते आणि मग घरी जाते. पहिले आम्ही यायचो इकडे असं फोटो वगैरे काढायला. आता नाही येत सध्या. हॅलो फ्रेंड्स, तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंतच की देवळे गावात साईबाबांचा उत्सव कसा साजरा केला जातो. पालखी मिरवणूक, महाप्रसाद, सत्यनारायणची पूजा, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. रात्री झाकडीसुद्धा होती, पण मला काही कामानिमित्त जाता आला नाही, त्यामुळे मी ते शूट करू शकले नाही. पण जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तेवढा तुम्ही एन्जॉय करा आणि या व्हिडिओद्वारे मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला साईबाबांचा उत्सव कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूचं बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.